गीतकार दिवंगत मच्छिंद्र कांबळे यांची प्रतिमा यांना हार अर्पण होत आहे। दीप प्रज्वलनाने अशा कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे। आपण जोरदार टाळ्या वाजवूया। मावळते संमेलनाध्यक्ष गंगाराम गवाणकर सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे। नियोजित संमेलनाध्यक्ष प्रभाकर भोगले सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे। शिव सतीश लई दीप प्रज्वलित करीत आहेत। एक मिनिट बॅग घेऊन येतो बरोबर। आता नियोजित अध्यक्ष साहित्यिक प्रभाकर भोगले यांना कार्यक्रमाची सूत्र प्रदान करतात। नव्या साहित्य संमेलनाची संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्रा त्यांनी प्रदान केलेली असत। ऐकू येते ना? माझी संमेलनाध्यक्ष म्हणून थोड साहित्यिक भोगले सरांना की संमेलनाचा अध्यक्ष म्हणून हे मानचित्र अर्पण करीत आहे, त्याचा मला खूप आनंद होता। आपल्या सगळ्यांचा मग बरा वाटला। टाळ्यांच्या गजरात स्वागत करा। धन्यवाद। आजचे मान्यवर निमंत्रित मुंबईचे प्रथम नागरिक विश्वनाथ महाडेश्वर सर यांचा थोडा वेळ होता, तेव्हा मी सर्वप्रथम त्यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करूचा। सगळ्यांना माझा नमस्कार। मालवणी बोली आणि मालवणी साहित्य संशोधन केंद्राने आयोजित केला आजचा 6वा मालवणी बोली साहित्य संमेलन। त्याच्यासाठी उपस्थित मी ज्या कॉलेजमध्ये शिकलोय त्या कॉलेजचे प्राचार्य आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर सुहास पेडणेकर साहेब, मालवणी साहित्यामध्ये ज्यांनी अनेक वर्ष काम केल्याने असे साहित्यिक वेगवेगळ्या काव्य असू देत, सगळ्या क्षेत्रात काम केले, नाटक असू देत, गंगाराम गवाणकर साहेब, साहित्यिक प्रभाकर भोगले आणि सगळेजण या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांना सगळ्यांना माझा नमस्कार। खरं म्हणजे माका शेवटपर्यंत थांबायचा होता, परंतु
गाराला नाही घाललंय मला तितकं येणार नाही. दुपारी चढणीचे मासे घेऊन येणार आहोत. मुंबईच्या महापौरांका रजा नसता, रोज काम असता, ताच सांगतोय. आज बरीचशी उद्घाटनं असत. चढणीचे मासे घेऊन येतात. काही ठिकाणचे बागांच्या इमारती बागा आहेत त्या बनवतो, त्यांची उद्घाटनं असत. रस्त्यांची उद्घाटनं असत. ती महापौर म्हणून जाऊ भया तितक्या जरा फक्त समजून घ्यावा आजचा दिवस. ओके, खरं म्हणजे रुईया कॉलेजच्या कट्ट्यावर सर बसून खूप कविता तयार केल्या होत्या, पण त्या मालवणी कविता लिहिल्या नाही. कारण काय झालं, माझं गाव कुसबे कुडाळ तालुक्यामध्ये कणकवली पासून जवळ. मी 1ली ते 4थी गावाकडे म्हणजे माझ्या गावात शिकले कुसब्यात. 6वी 7वी मी कोकणीत शिकलोय. आता भोगले सरांना सांगत होते. आणि 8वी ते 12वी मी कसार हायस्कूलात शिकलोय, न्यू इंग्लिश स्कूल. के पाटील आमचे तेव्हा प्रिन्सिपल होते. आणि मुंबई डायरेक्ट 12वी झाल्यानंतर मुंबई गेले रुईया कॉलेजात. सगळी माझी टिंगल करीत, कारण मालवणी शिवाय दुसरा बोला कधी येईल नाही. जवळजवळ 5-6 महिने मी बोलणंच बंद करून टाकलं नाही, कारण बोलले की मालवणी आहे. आणि आता सुद्धा बोलताना ना, भाषण बिषण करताना मालवणी हे येतात. बरोबर ओळख तुझ्या मालवणी असा. छान आपली मालवणी संस्कृती, मालवणी बोलीभाषा जपण्यासाठी आणि खूप मोठा पुढाकार घेतलाय. ललित सर स्वतः प्राध्यापक आहेत, सगळे मान्यवर, आणि आपण सगळेजण विसरिलास तरी भाषा टिकवू होईया. आम्ही घरात ना आज पण घरात आम्ही मालवणीच बोलतो. आणि कोणी हसलं तरी आमच्या काय वाटणार आहे, काय हसवलं हसून घे बाबा. खूप चांगला कार्यक्रम आता या ठिकाणी. कविता वगैरे सादर होणार, गावच्या गजारी वगैरे सर होत आता. हो ना, त्यातली एक वेगळी मजा असता गजालीची एकत्र बसून. आता गावात गेलं तर म्हणते इतक्याचा असतं ना काय ते हा इस्पिका. आपण आता कोण खेळताना दिसत का, माणसाच रवली नाही गावात. तेव्हा दुपारी आपले जेवले की पिसाक बसले. अशी ती वेगळी. आम्ही आजूबाजूला बघत बसायचो कशी खेळतात ते. आताच्या काय माहित नसतं, सगळं आम्ही बोलतोय नसतं, जुन्या सगळ्या काय माहित. बरोच वेळ झाला, अनेक कामं असत, म्हाका जावचं असं म्हणून कृपया मी तुमची परवानगी घेतोय. आणि म्हाका वाटतं तुम्ही म्हाका परवानगी दितलाच. हा दिली. सगळ्यांका माझा नमस्कार. आणि फक्त मालवणीत सांगतोय, केव्हा तरी तुमचो माणूस, एक मालवणातलो माणूस मुंबईचो महापौर झालो, केव्हा तरी एकदा महापौर बंगल्यावर चहा पिऊक तरी यावा असा माझा. सगळ्यांका माझो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंधुदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने आपण महापौर सरांचा सत्कार करीत असो, तेव्हा मी नियोजन मंडळात विनंती करते की त्यांनी त्यांचं यथोचित सत्कार करूचो. सुप्रसिद्ध मालवणी कलाकार अभय राणे सर यांचं सभागृहात आगमन झालेलं असा. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूचं. अभय राणे. डॉक्टर ललित सर यांनी सरांचा सत्कार करावा अशी त्यांची विनंती करते. आपण टाळ्यांच्या गजरात आदर बहुमोल वेळ आमच्याकरता ठेवल्याने संस्थेचा मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ अशा स्वरूपाचा सत्कार असा. त्यामध्ये नवोदित लेखकांची पुस्तका सुद्धा भेटवस्तूंच्या स्वरूपात समाविष्ट असत.
सरांचं आत्मकथन वाया वस्त्राहरण. वाया वस्त्राहरण या गंगाराम गवाणकर सरांचा चरित्र आत्मचरित्र त्याच्यावर PhD केलेली जो प्रबंध असा तो सुद्धा त्यांना भेट स्वरूप देण्यात येत असा. मावळत्या संमेलनाध्यक्षानंतर आता आज नुकतेच ज्यांनी संमेलनाध्यक्षाची सूत्र स्वीकारल्यानी ते आदरणीय लेखक प्राध्यापक माननीय प्रभाकर भोगले यांचा परिचय मी आमच्या थोडक्यात करून देते. मूळचे कळसुली गावचे सुपुत्र कणकवली तालुक्यातले प्रभाकर भोगले यांची आतापर्यंत एकूण 27 पुस्तकं प्रकाशित